वगीच पुस्तक जायना, खंय त्यांनी संकल्पना मांडली, काम केली आणि ताज्या उपरांत त्यांनी हे पुस्तक अनावरण केले. 1 वर्षाच्या कार्यकाळात 20 जणांक घरां बांधून दिली आणि मार्च महिन्यात जवळपास मार्च महिन्यातून आतापर्यंत म्हाका खूप खोस भोगता की आय एम विटनेस. सुरवातीपासून त्यांनी संकल्पना मांडली आणि पहिल्या घराचो फाउंडेशन स्टोन घालपा खातीर हांव स्वता त्यांच्या बरोबर हजर आशिल्लो काणकोणा आणि पहिल्या घराचो फाउंडेशन स्टोन तेंच्यांनी लायलो. तांच्या बरोबर तांच्यांनी म्हटलां तशें 1 रुपया आणि 1 दीस, म्हणजे एकदां पैसे दिता म्हणपी खूप कार्यकर्ते असतात, पण दीस दिवपाक कोण नासता. पण तांचे डेडिकेटिवली कार्यकर्ते पुराय टीम ही हांवें पळयल्या की स्वताय वावुरली. जेन्ना स्वता काम करता ते स्वता तांच्यांनी काम केलें, म्हणजे तांच्या बरोबर सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलें आणि म्हणूनच तर हे शक्य जालें. आमी म्हणटा की वेगवेगळ्यो योजना असतात केंद्र सरकाराच्यो, राज्य सरकाराच्यो, पण त्यो योजना एकदां अशा लोकां पर्यंत पावपाक वेगवेगळ्यो डिफिकल्टी असता. म्हणजे उदाहरणार्थ जागा भाटकाराची आसा, भाटकार जागा बांदपाक दिना, घरांतलेच लोक दुसऱ्याच्या प्रॉपर्टीचेर शेअर आसलेलो तो आडयता, ताका लागून ती योजना गव्हर्मेंटाची खंयची योजना पेपरवर कंप्लीट जाल्या शिवाय ते एकदां योजनेचे जे ताका ते मेळोवंक शकना. पण तेजेर सुद्दां एक स्टेप फुडें वचून तांच्यांनी ठरयलें की सामुहीक रितीन सुद्दां मदत करून आनी तेंच्यांनी लीड घेतली आणि तेंच्यांनी ह्या प्रयत्नाक सगळ्या जाणांनी मदत केली. म्हणजे इन्क्लुडींग आमचे हांव वचून बरेचशे आमदार, परत तेंचे बिझनेसमॅन, प्रत्येक कार्यकर्ते, ल्हान मदती पासून मोठी मदत पर्यंत म्हणजे कोणी तरी लीड घेवपाची गरज आसा. आनी तेंच्यांनी 20 घरां आणि जर सोदून काडून त्या फॅमिलीची त्या जवळपास 9 ते 10 फॅमिली कडेन हांव पर्सनली उलोवपाक पावलो, दोनदा थंयसर गेलो त्या निमित्तान. पण तेंच्यांनी खरोखरच उरलेले जर फॅमिली पळयत तर अशी गरजवंत फॅमिली आसात हे तेंच्यांनी आयडेंटिफाय करून गेले. आणि त्योय बी खंयच्यो एका जातीच्यो धर्माच्योय बी न्ही, वेगवेगळ्या जातींतल्यो वेगवेगळ्या धर्माच्योय बी म्हणपाक काय हरकत ना. कारण एक कॅथलीक कम्युनिटींतले 2 कॅथलीक कम्युनिटीच्या घरात घर ताणें तें करून दिलां. आणि त्याच्या फाटल्यान खंयसरूच म्हणजे तेंच्यांनी सांगता आसतना कसलीच म्हणजे आमी म्हणटा की पॉलिटिशियनान घरां बांदली जाल्यार ताच्या फाटल्यान तेजी कितें तरी इच्छा आसता, असो सदांच एक संकल्पना आसता. पण ती कसलीच न दवरता तेंच्यांनी ही घरां बांदून दिली. त्या खातीर तेंचे हांव खूब खूब शुभेच्छा व्यक्त करता. ज्या मनशाचें तो मनीस हताश निराश म्हणजे आमचे कडेन कोणा कडेन मागूंक शकना अशा मनशाक आमी ताचे जिवनाक एक ताजें जीवन फुलता आसतना ताका एक उमेद दिता आसतना असो सुख जल्म आनी ताज्यो पूर्ण ज्यो कथा त्या प्रत्येक फॅमिलीच्यो आनी ती खरी कशी जाल्ली आसा हाजो एक लिखीत स्वरुपाक आसचो अशें करुणदासांनी त्या पुस्तकाची रचना आमी केली. आनी त्यामुळे आमचे प्रभाकर ढगे आणि ते पुस्तकाचे पूर्ण संकलन ताणें सगळ्यांक केलें. या सुंदर अशा विमोचन समारंभ श्रमधाम हे पुस्तक विमोचन समारंभ जो इथं होत आहे त्या विमोचन समारंभाला इथं उपस्थित असलेले माझ्याबरोबर माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी ही संकल्पना पुढे नेली आणि खरंच एक चांगलं काम करण्याचा संकल्प केला. ते आपले आजचे सभापती, गोवा राज्याचे सभापती माझे मित्र श्री रमेश तळवटकर, माझे सगळे ज्येष्ठ मंत्रीगण, विधानसभेतील ज्येष्ठ आमदार, माझ्या समोर बसलेले सगळे पत्रकार, मीडिया बंधू भगिनी आणि मित्रपत्र. खरं म्हणजे आजचा दिवस हा एक वेगळा दिवस आहे. जी संकल्पना माननीय सभापतींनी जवळजवळ 1 वर्षाआधी केली त्यावेळी त्यांनी सहज माझ्याकडे बोलणं केलं की श्रमधाम हा विषय घेऊन मला काम करायचं आहे आणि त्याचसाठी जेव्हा मनात अशा गोष्टी असतात त्या साकारणं खूप कठीण काम असतं. पण तरी असताना रमेशजीने सगळ्यांची मदत घेऊन हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण आज संकल्पना जरी चांगली असली तरी 40 स्क्वेअर मीटरचं घर उभं करणं म्हणजे जवळजवळ 5 लाख रुपये असणं काम असतं. पण ते नसताना सुद्धा त्यांनी तो प्रयत्न केल्याबद्दल आणि गरीब कुटुंबाला हात लावल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणं प्राप्त आहे. आजच्या या शुभदिनी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच संकल्पना
म्हणजे ज्या काही चांगल्या संकल्पना आहेत त्या पुढे नेण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. त्यांच्याबरोबर आम्ही पण सदोदित प्रयत्न करू असं नमूद करतो. मी संपादित केलेलं हे 15वं पुस्तक, परंतु एखादं पुस्तक किती आनंद देऊ शकतं याचा प्रथम प्रत्यय मी या श्रमधामच्या निमित्ताने घेतला. काणकोण तालुक्यामधल्या 20 कुटुंबांशी संवाद साधत असताना, त्यांची परिस्थिती पाहत असताना श्रमधाम ही नेमकी संकल्पना कशी पुढे आली आणि गोव्यात या संकल्पनेचं वेगळेपण काय आहे हे पाहिलं, तेव्हा सभापती श्रीयुत रमेश तवडकर सरांच्या कल्पकतेला खरोखर दाद दिली पाहिजे. अशा प्रकारचं हे पुस्तक या निमित्ताने इथं निर्माण झालं. गोव्यामध्ये खरं तर मतदारांच्या अपेक्षा एवढ्या वाढत चाललेल्या आहेत की लोकप्रतिनिधींनी केवळ त्यांच्या कल्याणाचीच कामं केली पाहिजे, बाकी कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नये, अशा प्रकारची फार मोठी अपेक्षा वाढत चाललेली असताना श्रमधाम ही संकल्पना केवळ लोकांना घरं बांधून देत नाही, तर सामूहिक जे काही श्रमदान आहे, आमच्याकडे एकमेकांना मदत करण्याची, एकमेकांच्या मदतीला धावून जाण्याची जी संस्कृती होती, स्वयंपूर्ण गाव नावाची संकल्पना होती, या संकल्पनेला या निमित्तानं पुन्हा एकदा उजाळा मिळाला आहे.